कॉफी, क्रिकेट आणि बरच काही. तू फायनल मध्ये 100 केलेच, पण तुझा फॉर्म सुपर्ब होता. पण एक दुसरा प्लेअर त्याचा फॉर्म सुपर्ब होता, तो म्हणजे पृथ्वी शॉ. तू पण त्याला म्हणजे आता बरेच वर्ष बघतोयस, त्याचं जरी यंग करिअर असेल. तू सगळं आता हे सांगितलंस, तो तुमचं ब्रँड ऑफ क्रिकेट कसं खेळायचं, ते थोडं ब्रँड ऑफ क्रिकेट तुम्ही डिसाईड कसं केलं. आणि त्याच्यानंतर पृथ्वी, ज्याचं म्हणजे इथे ऑस्ट्रेलियात त्याचा थोडासा परफॉर्मन्स चांगला नव्हता, तो तुला म्हणजे एवढा ड्रेसिंग रूम मध्ये त्याचं काय जाणवलं, की काय बदललंय, का काही फरक पडलाय, का मच्युअर झाला होता, त्याच्याबद्दल सांग ना जरा. आय मीन जे ब्रँड ऑफ क्रिकेट जसं मी बोललो, तर आय थिंक इट कम्स फ्रॉम एव्हरी इंडिव्हिज्युअल इन द टीम. कारण बघायला गेलं तर आता जो करंट बॅच आहे, एव्हरी वन इज प्रिटी अग्रेसिव्ह. शॉ टॉप ऑफ द ऑर्डर, जयस्वाल आहे, सूर्या, श्रेयस, हे सगळे प्लेयर्स एकत्र जेव्हा स्वतःला एक्सप्रेस करतील, तर ऑब्व्हियसली आमचा ब्रँड ऑफ क्रिकेट विल ऑलवेज बी अग्रेसिव्ह. बॉलिंग युनिटमध्ये धवल, शार्दुल, दे ऑल विकेट टेकिंग बॉलर्स. सो वेन मोस्ट ऑफ दीज प्लेयर्स आर अवेलेबल आणि आम्ही एकत्र जेव्हा खेळतो, तर आमचा ब्रँड ऑफ क्रिकेट नेहमीच अग्रेसिव्ह असणार आहे, आणि ते आम्ही डिस्प्ले केलं. आणि थँक्स टू सर्टन इंडिव्हिज्युअल्स इन द टीम, के पृथ्वी शॉ टॉप ऑफ द ऑर्डर. आपल्याला माहिती आहे तो केवढा फिअरलेस आहे ऍज अ बॅट्समन. त्याचा फॉर्म असो किंवा नसो, ही विल प्ले द सेम वे दॅट ही इज यूज टू. आणि दॅट इज समथिंग दॅट आय ऑलवेज लाईक अबाउट पृथ्वी शॉ, के तो कशालाही घाबरत नाही, कोणालाही घाबरत नाही. तो त्याची बॅटिंग जाऊन सिम्पली एक्सप्रेस करतो. सिच्युएशन काही असो, ही विल नॉट लीव्ह हिज स्टाईल ऑफ बॅटिंग. आणि म्हणजे नेहमीच सिन्स इज प्लेड फॉर मुंबई, जेव्हापासून त्याने डेब्यू केलं, आय थिंक जेव्हाही तो लांब खेळतो, तेव्हा तो आपल्याला, आमच्या टीमला नेहमी एका विनिंग पोझिशन मध्ये येऊन सोडतो. तेच त्यांनी अख्ख्या टुर्नामेंटमध्ये. लुक, आय मीन तो फार यंग आहे, 20, 21, 22 वर्षाचा आहे. आणि इवन दो इज गॉट डिसेंट स्टार्ट टू हिज टेस्ट करिअर. त्याची फक्त एक IPL सीझन अख्खा मागच्या वर्षीचा, आणि एक टेस्ट मॅच, अवे टेस्ट मॅच खराब गेली. अँड फॉर दॅट त्याला एक प्राइस पे करावं लागलं, की वॉज ड्रॉप फ्रॉम द टेस्ट स्कोर. तर इन अ वे मी खुश आहे, की हे त्याच्या करिअरमध्ये भरपूर आधी झालं. आता 21 वर्षाचा असताना झालंय, की इज गॉट अ लिटल सेटबॅक व्हेरी अर्ली इन हिज करिअर. आणि वन थिंग दॅट आय नोटिस्ड, के तो जो ड्रॉप होऊन मुंबई टीम मध्ये आलाय, तो I've seen his mentally strong side, I've seen his fearlessness. पण आता मला त्याच्यात एक डिटर्मिनेशन दिसते, की he is hurt that he is not there in the Indian team. I know that he believes he should be there, and he's not there for various reasons or whatever reasons, but he knows that, and he's hurt. And that's the best thing you can expect from any player. जेव्हा तो ड्रॉप होतो, की त्याला ते लागते, कुठेतरी मनात लागते, की नाही, आय डोंट डिझर्व दिस, आय हॅव टू गेट बॅक. आणि तो काय करू शकतो त्याच्यासाठी, तर या लेवलला येऊन स्कोर ऍज मेनी रन्स ॲज ही कॅन. आणि जस्ट इन 6, 7, 8 games, he's shown everybody that how good he is at this level. At least he is way better than anybody currently playing in Indian domestic cricket. And मला सुद्धा वाटते, की he deserves to play international cricket for 5, 10 years from now. And thankfully he's got an early setback here. He's got a lot of time and a lot of understanding now. And I'm sure के मी त्याच्याशी बोललो पण, and even he was very positive and confident, की आता मी जर परत जाईन, तर मी परत इथे येणार नाही, मी तिथेच राहणार, लांब लांब राहणार इंडियन टीम मध्ये. That's the sort of confidence that he has, and I believe that this time if he goes, he's going to stay there for a long, long time. No one can touch him. आदित्य, पृथ्वीबद्दल एकच विचारायचं आहे, पण आता त्याच्याबद्दल गप्पा मारतोय, तर तू त्याचा पहिला कॅप्टन होता, मुंबईचा डेब्यू केला असते. गेल्या 4 वर्षात पृथ्वी शॉ बॅट्समन बद्दल सगळ्यांनाच माहितीये काय करू शकतो तो आत गेल्यानंतर. एक मायनर फ्लॉज होतो आता म्हणलास, त्याच्यामुळे त्याला एवढं सगळं सहन करावं लागतंय सध्या. पण पृथ्वी शॉ बद्दल एक ऑफ द फील्ड एक रेप्युटेशन त्याचं तयार झालंय.
कसं तयार झालंय आम्हाला नाही माहिती. तर नक्की त्या ऑफ द फील्ड नक्की तो आहे कसा, आणि एवढ्यात तुला बदल जाणवला का या महिन्याभरात? Look, I think जेव्हापासून he's made a debut, I've always seen him closely on the ground. मी त्याला ग्राउंडवर जास्त बघितलं. ऑफ द फील्ड, I'm not someone who goes in his room or spends a lot of time with him. So I don't know what's going on, but या टूरवर तरी I noticed nothing unusual with him. He was, म्हणजे all I know की कारण आम्ही I've spent some time with him, but I know that he's a very jolly kind of a person. ऑफ द फील्ड एकदम मस्ती टाइमपास करत असतो. इवन इन टर्म्स ऑफ प्रॅक्टिस, आमची जेव्हाही प्रॅक्टिस झाली, इज हार्डली बॅटेड. त्यांनी एकदा दोनदा बॅटिंग केली आहे, त्यानंतर तो साईड आर्म घेऊन बाकी सगळ्यांना बॉलिंग टाकत बसतो. अख्खा प्रॅक्टिस फॉर 2 hours ही विल बॉल टू एव्हरी अदर बॅट्समॅन. बट ही वॉज हॅपी विथ हिज प्रिपरेशन अँड द वे जो मॅच मध्ये बॅटिंग करत होता. he didn't feel to bat. And I was so surprised की त्याला आम्हाला 2-2 तास बॅटिंग करून we still find it difficult on certain pitches. पण हा त्याला बॅटिंग करत नाही, काय नाही, डायरेक्ट जाऊन 180, 200, 160 मोठे मोठे स्कोर्स करतो. बट ऑफ द फील्ड आय फील he likes to enjoy himself, पण बबल लाईफ मध्ये he can't enjoy himself as much. So in a way it's good for him also. He is confined to his teammates and in a hotel room. बट त्याचा जो फ्रेंड सर्कल आहे सगळे एकत्र बसून ते टाइमपास म्हणजे करायचेच नेहमी, बिकॉज ही इज काइंड ऑफ अ गाय हू लव्स टू स्पेंड टाइम अँड हॅव फन ऑफ द फील्ड. तर इन अ वे इट्स गुड दिस बबल लाईफ के इज फन इज रेस्ट्रिक्टेड विद इन द टीम अँड he doesn't go out as much, so that's a good thing in a way. This bubble life थोडा हेल्प पण झाला असेल in terms of his preparation. पण जर if you feel there's a general perception असा आहे की शॉ मेहनत करत नाही किंवा ऑफ द फील्ड खूप काही सारे ऍक्टिव्हिटीज आहेत ते. पण in terms of his hard work, I feel I've seen him, he loves batting. पण आता जे मी या टुर्नामेंटच्या प्रिपरेशन मध्ये बघितलं, तो आय थिंक ही इज प्रिटी कॉन्फिडंट इन हिज हेड. ही मस्ट हॅव बॅटेड अ लॉट बिफोर द टुर्नामेंट. पण या टुर्नामेंटमध्ये तरी दर प्रॅक्टिस सेशन मध्ये त्यांनी बॅटिंग नाही केली. पण असं नाही की तो रूमवरच बसलेला आणि आला नाही प्रॅक्टिसला येत होता. तो दुसऱ्यांना he used to go and bowl with the side arm. That speaks a lot about the way he is as a person also and as a player. He was helping बाकी सगळ्यांना प्रिपेअर करायला, because he felt good about his batting. So he was there on the field throughout our 2.5-3 hour practice session. कॅचिंग करत होता, फिल्डिंग करत होता आणि साईड आर्मवर सगळ्यांना बॉलिंग टाकत होता. स्वतःची बॅटिंग 10 मिनिटं केली तर केली, नाही तर करतही नव्हती. तर इन दॅट वे ही वॉज प्रिटी कीन की तो टीमला कसा हेल्प करेल. सो दॅट्स वन थिंग दॅट आय नोटिस्ड इन दिस पर्टिक्युलर टुर्नामेंट. शॉनी क्वार्टर फायनल सेमीफायनल मध्ये ही जस्ट बॅटेड ब्रिलियंटली आउट ऑफ हिज स्किन्स. आम्ही क्वार्टर फायनलला 280 वॉज अ ट्रिकी टार्गेट, कारण ती पिच थोडी मग पालमला खाली राहते किंवा स्लो झालेलीच नक्कीच. पण त्यांनी जशी बॅटिंग केली 180 नॉट आउट. कर्नाटका अगेन्स्ट मी खेळत होतो, जयस्वाल आउट झाला. 4 नंबरवर शम्स गेला, शम्स खेळत होता. पण all 3 of us who batted for the first 30, 35, 40 overs, we felt that the pitch was difficult to bat on. And म्हणजे इट वॉज वियर्ड, कारण बॉल थांबून येत होता, बॅटच्या स्टिकर्सवर लागत होते बॉल, पुढचे बॉल सुद्धा गुडलँड बॉल वर येऊन लागत होते. समथिंग वॉज हॅपनिंग. पण ऍट दी अदर एंड शॉ जेव्हा बॅटिंग करत होता तेव्हा मला असं वाटत होतं काहीच नव्हतं यार, केवढा इझी आरामात खेळत होता तो. आणि कर्नाटकाची बॉलिंग अटॅक पण चांगली होती. अँड आय वॉज रिअली स्ट्रगलिंग. मी 3 नंबरवर काही 30 बॉल 16 करून आउट झालो. बट माझ्या त्या अख्ख्या 30 बॉलच्या इनिंगमध्ये माझा एकही बॉल मिडलला लागला. But Shaw at the other end, one single-handedly got us to 300, 320 odd. कॉफी, क्रिकेट आणि बरच काही. कॉफी, क्रिकेट आणि बरच काही. कॉफी, क्रिकेट आणि बरच काही.